महाराष्ट्रात सरकार कोणाचे ह्या प्रश्नावयल्यान चलिल्ल्या नाटकाचो निकाल बुधवारा लागपाची शक्यताय आसा। महाराष्ट्रात सरकार स्थापनेवयल्यान राज्यात चलिल्ल्यो घडामोडी पळयल्यार महाराष्ट्र राज्य राष्ट्रपती राजवटीच्या दिशेन चलिल्ल्याचें दिसता। महाराष्ट्र विधानसभेच्या वेंचणुकेचो निकाल जाल्या उपरांत भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेसीन सरकार स्थापन करपा खातीर प्रयत्न केल्यात। 24 ऑक्टोबराक महाराष्ट्र विधानसभे खातीर केल्ल्या मतदानाचो निकाल लागेल्लो। मात निकाल लागून 19 दीस पुराय जाले तरी वेंचून दिल्ल्या आमदारांक सरकार घडोवपा खातीर शक्य जालें ना। भाजप आनी शिवसेनेन एकठांय येवन महाराष्ट्रांत वेंचणूक लढयल्ली। लोकांनी शिवसेना भाजप युतीक सरकार करपा खातीर कौल दिल्लो, मात मंत्रीपदा वयल्यान दोगांचेय एकमत जालें ना। उपरांत मुखेलमंत्री देवेंद्र फडणवीसान राज्यपालाक मुखेलमंत्री पदाचो राजीनामो दिलो। ज्या भाषेत बोललं जातं त्याही पेक्षा जबरदस्त भाषेत उत्तर द्यायची क्षमता आमच्याकडे आहे। मी आताच माननीय राज्यपालांना भेटून माझा राजीनामा सादर केला आहे आणि माननीय राज्यपालांनी तो स्वीकारला आहे। गेले 5 वर्ष महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी महाराष्ट्राच्या जनतेने मला दिली, त्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेचे मी मनपूर्वक आभार मानतो। दुर्दैवाने ज्या दिवशी निवडणुकीचे निकाल आले, कदाचित अपेक्षेपेक्षा काही जागा कमी आल्या असतील, परंतु त्यावेळी शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांनी जी पहिलीच पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमध्येच त्यांनी स्पष्ट केलं की सरकार बनवण्याचे आमचे सगळे मार्ग खुले आहेत। खरं तर तो देखील आम्हाला एक प्रकारचा धक्काच होता, कारण लोकांनी महायुतीला मतदान केलं होतं आणि त्यामुळे आमचे लोक, त्यांचे लोक, मित्रपक्ष हे महायुती म्हणून त्या ठिकाणी निवडून आले होते आणि असं असताना आमचे सर्व पर्याय खुले आहेत हे त्यांनी का म्हटलं असावं, अशा प्रकारचा एक प्रश्न निश्चितपणे आमच्या समोर त्या ठिकाणी आला। मी मात्र पहिल्याच पत्रकार परिषदेत हे स्पष्ट केलं होतं की आम्ही महायुतीचंच सरकार तयार करू आणि मी माननीय उद्धवजींचे आणि शिवसेनेचे आभार देखील पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये मांडले होते। दुर्दैवाने आपण सगळ्यांनी बघितलं असेल, गेले 15 दिवस ज्या प्रकारची वक्तव्य या महाराष्ट्रामध्ये माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली, खरं तर 2.5 वर्षाचा जो काही विषय आहे, मी आजही अत्यंत स्पष्टपणे हे सांगतो, माझ्या समोर कधीही 2.5 वर्षाच्या विषयावर निर्णय झालेला नव्हता। किंबहुना 2.5 वर्षाच्या विषयावर एकदा आमची बोलणी फिसकटून आम्ही ती थांबवली होती आणि त्यानंतर पुन्हा एकदा बोलणी झाली आणि त्या बोलणीमध्ये माझ्या समोर कधीही 2.5 वर्षाचा जो विषय आहे त्याचा निर्णय झाला नव्हता। आणि म्हणूनच मी दिवाळीच्या वेळी ज्यावेळेस अनौपचारिक चर्चा करत होतो त्यावेळेस हे स्पष्टपणे सांगितलं की माझ्या समोर या प्रकारचा निर्णय झालेला नाही। तथापि तो उद्धवजींमध्ये आणि आमचे अध्यक्ष अमितभाई शहांमध्ये झाला असेल तर तो त्या दोघांनाच माहिती आहे, त्याची मला कल्पना नाही। मी त्यानंतर माननीय राष्ट्रीय अध्यक्षांना विचारलं, माननीय गडकरी साहेबांनी देखील त्यांना विचारलं। त्यांनी सांगितलं की या संदर्भात मी कुठलाही शब्द दिला नाही, या संदर्भात निर्णय झाला नव्हता। त्यामुळे पुढच्या काळामध्ये आता या ठिकाणी
जी काही व्यवस्था होईल, राष्ट्रपती राजवट लागेल, नवीन सरकार, जी काही व्यवस्था येईल, मला असं वाटतं की या संपूर्ण परिस्थितीमध्ये राज्यामध्ये नवीन निवडणुका लागण्याच्या ऐवजी राज्याला सरकार मिळालं पाहिजे. त्या दृष्टीने जी काही कारवाई करायची आहे किंवा जी काही त्या संदर्भातली पुढची कारवाई करायची आहे, त्यात योग्य ते प्रयत्न हे आम्ही करू. पण एक गोष्ट सांगतो, काही लोक जाणीवपूर्वक या ठिकाणी वक्तव्य देत आहेत, भारतीय जनता पक्ष आमदार फोडण्याचा प्रयत्न करतोय, यांनी त्याला इतके ऑफर केले. माझं त्यांना खुलं आव्हान आहे, त्यांना आहे की त्यांनी कुठलाही पुरावा आणून द्यावा, अन्यथा त्यांनी या ठिकाणी माफी मागावी. अशा प्रकारची आमची स्पष्टपणे भूमिका आहे. आणि भारतीय जनता पक्ष सरकार तयार करताना कुठलंही फोडाफोडीचं राजकारण करणार नाही. मी रेकॉर्डवर सांगतो, सरकार तयार करताना कुठलंही फोडाफोडीचं राजकारण आम्ही करणार नाही. आम्हाला त्याची आवश्यकता पडणार नाही. रोखडेच राज्यपालान भाजपाक सरकार स्थापन करपाच्या आफोवणे धाडले. 2 दीस शिवसेनेच्या नेत्याबरोबर बरीच चर्चा करूनय ताचो कांयच फायदो जालो ना. उलट शिवसेनेन भाजपा बरोबरची युतीच तोडली. माझं त्या दोन्ही पक्षांना आव्हान आहे जाहीरपणे, आता तुमच्या कसोटीचा क्षण आलेला आहे. पहिला महत्वाचा मुद्दा तुम्ही समजून घ्या की भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांचं निवेदन मी ऐकलेलं आहे. ते अत्यंत दुःखद आणि खेदजनक आहे. भारतीय जनता पक्ष सत्ता स्थापन करू शकला नाही याचं खापर शिवसेनेवर फोडणं हे सर्वस्वी चुकीचं आहे. युती होण्यापूर्वी जे ठरलं त्यानुसार जर कारवाई किंवा कार्यवाही झाली असती तर आज आम्ही प्रसंगी विरोधी पक्षात बसायला तयार आहोत हे सांगण्याची वेळ आमच्या मित्र पक्षावर आली नसते. हा एक अहंकार आहे. आम्ही विरोधी पक्षात बसू, प्रसंगी आम्ही सत्ता लाथाडू, पण शिवसेनेला ठरल्याप्रमाणे 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद आणि 50-50% हा फॉर्म्युला आम्ही देणार नाही. यातच सगळं काही आहे. विरोधी पक्षात बसू, इतरांच्या हातात सत्ता द्यायचा प्रयत्न करू, पण शिवसेनेला ठरल्याप्रमाणे 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद देणार नाही. 50-50% फॉर्म्युल्यावरती विचार करणार नाही. या द्वेषाच्या आणि अहंकाराच्या भूमिकेतूनच महाराष्ट्रावरती वेळ आली. जे 2 मित्र पक्षात ठरलं होतं त्याची अंमलबजावणी करणं आणि महाराष्ट्राला स्थिर सरकार देणं याची सगळ्यात जास्त जबाबदारी भारतीय जनता पक्षावरच होती. त्यांनी शिवसेनेवर खापर फोडू नये किंवा शिवसेनेला दोष देऊ नये. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीका टिप्पणी करू नये. शिवसेना एनडीएतून बाहेर पडण्याच्या तयारीत आहे. काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं आमचे केंद्रीय मंत्री अरविंद सावंत हे राजीनामा दिले. जर भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रात शिवसेनेच्या संदर्भात अशी भूमिका जर घ्यायची इच्छा झाली असेल, त्याला मी दुर्बुद्धी म्हणत नाही, तर केंद्रामध्ये एका मंत्रिपदासाठी कशा करता आम्ही त्या संपूर्ण वातावरणात राहावं. मला असं वाटतं की हे महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी दुर्दैवी आहे. हे दुर्दैव जनतेचं आहे आणि या दुर्दैवाचे धनी आम्ही नसून भारतीय जनता पक्ष. एनडीएतून बाहेर पडणार. बात ऐसी है कि अगर शिवसेना के साथ जो बातें तय हुई थी चुनाव से पहले वो मानने को ही तैयार नहीं बीजेपी, तो कौन सा रिश्ता रहता है. राज्यपाल महोदय को जाकर कहा जाता है
कि शिवसेना हमारे साथ आने को तैयार नहीं, इसलिए सरकार नहीं बन रही है। लेकिन हमसे पूछा तक नहीं गया कि जो बातें तय हुई हम उस बारे में चर्चा करें। तो ये कौन सा रिश्ता रहा? तो ऐसे रिश्ते मुझे लगता है अब एक औपचारिकता रही है। राऊत साहेब, एनडीएतून बाहेर पडणार आहात का? थेट प्रश्न आहे. कारण आज केंद्रीय मंत्रिमंडळातून आमचे मंत्री राजीनामा देत आहेत. याचा जो अर्थ तुम्हाला काढायचा आहे तुम्ही काढा. परत सांगतोय, भारतीय जनता पक्ष विरोधी पक्षात बसायला तयार आहे, पण ठरल्याप्रमाणे शिवसेनेला मुख्यमंत्रीपद द्यायला तयार नाही. म्हणूनच मला असं वाटतंय हे एक शिवसेनेच्या विरुद्ध फार मोठं षडयंत्र आहे. भाजपान सरकार घडोवपा खातीर शक्य नाशिल्ल्याच्या राज्यपालाक कळयल्ल्यान उपरांत 2 नंबराचेर आमदारांची संख्या आशिल्ल्या शिवसेनेक राज्यपालान सरकार घडोवपाची संद दिली. मात कमी वेळ दिल्ल्यान तशेंच काँग्रेसीन शिवसेनेबरोबर सरकार घडोवपा खातीर निमणे मेरेन कितेंच निर्णय दिल्लो नाशिल्ल्यान शिवसेनेकय सरकार घडोवपाची संद वगडावची पडली. 7-7:30 वाजता एकनाथ शिंदे साहेब आमचे जे गटनेते आहेत त्यांना पत्र मिळालं, गव्हर्नर साहेबांकडून पत्र मिळालं आणि आम्हाला विचारलं गेलं की तुमचं विलिंगनेस आहे का गव्हर्नमेंट फॉर्म करण्यासाठी. काल नंतर खरं तर आज दुपारपर्यंत भारतीय जनता पक्षाला वेळ होती तरी देखील आम्हाला पत्र दिले आम्ही 24 तासाच्या आतच 2 इतर पक्षांबरोबर बोलणी सुरू झालेली आहेत. त्या 2 पक्षांनी इन प्रिन्सिपल आमच्या सोबत येण्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी त्यांच्यामध्ये देखील बोलणी सुरू झालेली आहेत आणि त्यांना सोबत येण्यासाठी चर्चा सुरू झालेल्या आहेत. अर्थात आमची वेळ ही 7:30 पर्यंत असल्यामुळेच आम्ही 6:45 वाजता इथे पोहोचलो आणि गव्हर्नर साहेबांना आम्ही हे सांगितलं की आमचं विलिंगनेस आहे सरकार फॉर्म करण्यासाठी आम्ही क्लेम केलेला आहे. अर्थात हे करत असताना 24 तासात किंबहुना पत्र मिळाल्यानंतर 23 तासामध्ये शिवसेनेचे सगळे जे आमदार आहेत त्यांनी सह्यासकट पत्र दिलेलं आहे. पण इतर 2 जे पक्ष आहेत त्यांच्याबरोबर प्राथमिक बोलणी झाल्यानंतर प्रिन्सिपल ओके मिळाल्यानंतर त्यांच्या पण ज्या प्रक्रिया असतात त्या पूर्ण करण्यासाठी किमान 2 दिवस तरी गरजेचे असतात. आम्ही गव्हर्नर साहेबांकडे राज्यपाल महोदयांकडे वेळ मागितला होता, त्यांनी तो वेळ आत्ता आम्हाला नाकारलेला आहे. पण पुन्हा एकदा सांगतो मी की ही सगळी प्रक्रिया झाल्यानंतर आमचा क्लेम तरी नाकारलेला नाहीये, वेळ नाकारलेली आहे आणि ही प्रक्रिया झाल्यानंतर शिवसेना आणि जे सगळे आम्हाला पाठिंबा देत आहेत त्या आम्ही इथे लवकरच येऊ. एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की 23 तासात 24 तासात जी आम्हाला वेळ मिळालेली, महाराष्ट्रासाठी आम्ही सरकार बनवण्यासाठी पुढे आलेलो आहोत आणि ही प्रक्रिया सुरू राहणार. मला माहिती नाही आता पुढे काय प्रोसिजर असेल, राष्ट्रपती राजवट लागेल की इतर पक्षांना बोलवलं जाईल, पण शिवसेनेचा दावा हा कायम राहणार आहे आणि शिवसेने इथे सगळ्यांना घेऊन पुन्हा एकदा येईल हे मी आपल्याला इथे सांगू इच्छितो. शिवसेने उपरांत 3ऱ्या नंबराचेर आशिल्लो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाक सरकार घडोवपाची संद दिल्ल्याचे राज्यपालान सोमारा राती राष्ट्रवादी काँग्रेसीच्या नेत्यांक कळयले. उपरांत राष्ट्रवादीचो नेतो शरद पवारान शिवसेना आणि काँग्रेसी बरोबर सरकार घडोवपा खातीर प्रयत्न चालू केल्यात. मंगळारा 3 सांज मेरेन राष्ट्रवादीन सरकार घडोवपा खातीर हेर पक्षाच्या आमदारांचो तेंको आशिल्ल्याचें पत्र राज्यपालाक दिलें ना जाल्यार महाराष्ट्राचो राज्यपाल भगतसिंग कोश्यारीक एक तर काँग्रेसीक सरकार घडोवपाची संद दिवपाक शकता ना जाल्यार राष्ट्रपती राजवटी संदर्भात आदेश काडपाक शकता अशे निमणे पर्याय राज्यपाला कडेन उरल्यात. महाराष्ट्रान राष्ट्रपती राजवट लागल्यार राजकीय पक्षांनी सत्ता स्थापने वयल्यान चलयल्ल्या नाटका खातीर महाराष्ट्रांतल्या लोकांक परत एक फावट मतदानाक वचचें पडटलें. सध्या तरी महाराष्ट्रान अशीच परिस्थिती आसा. और कल मीटिंग में जब हम थे तब अमित भाई से 2 मिनट बात हुई तो नितिन गडकरी जी के सामने मैंने प्रस्ताव रखा था कि भाई नितिन गडकरी जी और शिवसेना के संबंध अच्छे हैं, इस डेडलॉक को मतलब ख़त्म करने की कोशिश नहीं हो पा रही है और शिवसेना मुख्यमंत्री पद का आग्रह कर रही है, बीजेपी मुख्यमंत्री पद देने के लिए तैयार नहीं है. तो इस डेडलॉक को ख़त्म करने के लिए, डेडलॉक को थोड़ा सा स्लो डाउन करने के लिए आपकी आवश्यकता है. तो आप थोड़ा सा महाराष्ट्र में, मुंबई में आकर आप उद्धव जी से बात करिए. तो बोले कि भाई मैं सुभाष देसाई के संपर्क में हूँ और ज़रूर हमारी कोशिश है कि भाई हम कई सालों से एक साथ रहे हैं और ये इतने से बात पर हमने कुछ अलग होना ठीक बात नहीं है. और दोनों ने अलग होने से दोनों का भी नुकसान है, क्योंकि आंकड़े ना बीजेपी के पास है मेजॉरिटी के, ना शिवसेना के पास है. दोनों एक साथ आकर ही मतलब मेजॉरिटी हो सकती है. तो ये उन्होंने भी बोला है कि मैं कोशिश करूँगा. और मैं अमित भाई से भी कल मैंने बात
किया, लेकिन अमित भाई का कहना यह है कि मैं उधर आने से कोई फायदा नहीं है। अभी आप जो बीजेपी और शिवसेना ने तो दोनों ने लोकल के नेताओं ने इकट्ठा आकर मार्ग निकालना है। मतलब बीजेपी की भूमिका तो मुख्यमंत्री पर देने की तो नहीं है, लेकिन और कुछ देने के बारे में लोकल के लोग ही इसमें मार्ग निकाल सकते हैं।